हे एव्हरीवन, वेलकम बॅक टू माय चॅनल. आज आपण बॅक टू बेसिक या पॉईंटनुसार आपलं स्किन केअरचं बेसिक काय आहे ते पाहणार आहोत. तर सगळ्यात आधी आपण सिरमविषयी बोलतो. बेसिकमध्ये 3 ते 4 गोष्टी येतात आपल्या स्किन केअरमध्ये. त्या सगळ्या गोष्टींपैकी आज आपण सिरमबद्दल बोलणार आहोत. सिरम कुठल्या कंपनीचं लावावं किंवा कुठल्या इन्ग्रेडियंट असणारं लावावं, कसं लावावं ते सगळं. कारण आपली बेसिकच चुकली स्किन केअरच्या बाबतीमध्ये तर आपल्या स्किनला खूप प्रॉब्लेम्स येतात. पिगमेंटेशन येते, त्याचबरोबर चेहरा खूप काळवंडल्यासारखा दिसतो. खूप जास्त पिंपलसुद्धा येऊ शकतात वाईट स्किन केअरमुळं किंवा चुकीच्या स्किन केअरमुळं. आपली स्किन ड्राय पडू शकते, खूप जास्त ऑइल येऊ शकतं किंवा मग असे बरेच प्रॉब्लेम आपल्याला फेस करावे लागतात. तर आज आपण पाहतोय स्किन केअरमधलं सिरम आपण कशाप्रकारे लावू शकतो. तर सगळ्यात पहिले चेहऱ्यावर कुठलीही गोष्ट लावण्याआधी आपल्याला चेहरा क्लीन करावा लागतो आणि तो करायलाच हवा. कुठल्याही धुळीवरती किंवा मग अजून कोणत्या पण प्रोडक्टवरती तुम्ही जर स्किन केअरच्या गोष्टी वापरल्या, स्क्रब असेल, सिरम असेल, आपण आज सिरमबद्दल बोलतोय. तर सिरम ज्यावेळी तुम्ही लावता त्यावेळी तुमची स्किन छान क्लीन झाली पाहिजे. तुम्ही कोणताही फेसवॉश, कोणताही सोप वापरा, पण तो योग्य पद्धतीने आपल्या स्किनला क्लीन करेल याची काळजी घ्या. क्लीन झाल्यानंतर चेहरा व्यवस्थित ज्यावेळी आपण धुवून येतो त्यावेळी कुठल्याही कापडाने, मऊ कापड असलंच पाहिजे, त्या कापडाने व्यवस्थित पुसून काढायचं आहे. पुसायचं आहे म्हणजे टॅप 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 मोशनमध्ये आपल्याला तो सुकवून घ्यायचा आहे. आणि व्यवस्थित ड्राय झाला की मग आपल्याला त्यावर सिरम अप्लाय करायचं आहे. आपला मेन मुद्दा, सिरम तुमचं कोणतं असायला हवं तर विटॅमिन सी असलेलं सिरम तुमच्याकडे असायलाच हवं. विटॅमिन सी आपल्या चेहऱ्यामध्ये खूप जास्त फायदेशीर ठरतं. त्याआधी सांगेल की तुमचं सिरम 4 ड्रॉप तुमच्या स्किनवरती व्यवस्थित बसून जातं. कितीही मोठा चेहरा असो, कितीही छोटा चेहरा असो, 4 ड्रॉप्स तुम्ही घ्यायलाच हवेत. 4 ड्रॉप्स घेतले की ते व्यवस्थित टॅप टॅप करून डॉट डॉट द्यायचे आहेत आधी. त्यानंतर व्यवस्थित जेंटली मसाज करायचा आहे. कुठल्याही प्रकारचं हार्डली मसाज नाही करायचा. हळूहळू स्किनमध्ये ते सिरम जायला हवं आहे. सिरम आपल्या स्किनच्या आतल्या भागापर्यंत जातं, त्यामुळे ते व्यवस्थित हळूवारपणे जायला हवं. कुठल्याही प्रकारची गडबड किंवा मग जास्त ताकद स्किनवरती दाखवायची नाही. तर या ठिकाणी व्यवस्थित मसाज करून झालं आहे आणि उरलेलं सिरम, तुमच्या बोटांना जे काही सिरम उरत असेल ते सिरम तुम्ही तुमच्या नेक एरियावरती लावून घेऊ शकता. आता या ठिकाणी तुम्ही शीट मास्क जर वापरला, शीट मास्कची एक फोटो मी या ठिकाणी देते. तशा प्रकारचा मास्क जर तुम्ही वापरला तर तो मास्क काढल्यानंतर त्या ठिकाणी जे सिरम उरतं त्याचीसुद्धा तुम्हाला अशाच प्रकारे मसाज करून त्याचं सिरमसुद्धा तुम्हाला वाया घालवायचं नाही आहे. त्याचा एक वेगळा व्हिडिओ येईल लवकरच, पण तो येण्याआधी हा व्हिडिओ तुम्ही ज्यावेळी पाहाल त्यावेळी तुमच्या लक्षात येईल की शीट मास्क जर वापरला तर मग आपल्याला काय करायचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळी आपण सिरम यूज करतो ते आपल्या स्किनमध्ये लॉक होण्यासाठी आपल्याला त्यावरती कुठली तरी एक क्रीम लावावी लागते. काय असतं, सिरममध्ये खूप बारीक बारीक कण असतात जे आपण स्किनमध्ये मसाज केल्यानंतर जातात तर खरी, पण वरच्या लेअरवरचे जे कण असतात ते बाहेर पसरू लागतात. मग त्यावेळी काय करावं तर कुठलीही क्रीम म्हणजे काय, तुम्ही जे मॉइश्चरायझर वापरत असाल, कोल्ड क्रीम वापरत असाल किंवा नाईट क्रीम, डे क्रीम, ज्यावेळी तुम्ही हे लावत असाल त्यावेळी तुम्ही जी क्रीम प्रेफर कराल ती क्रीम यावर लावायची. मी जर दिवसा लावलं तर मी यावरती मॉइश्चरायझर लावते. संध्याकाळी लावलं तर मग मी प्रेफर करते की एखादी नाईट क्रीम चेहऱ्यावरती लावावी. ऑब्वियस आहे आपण रोज हे रुटीन पाळू शकत नाही किंवा मग होत नाही, पण पाळू शकाल तर मग सिरम तुमच्या स्किनसाठी वरदान ठरतं. आता मी कुठले सिरम यूज करते तर हे तिन्ही सिरम्स मी माझ्या चेहऱ्यावरती यूज केलेले आहेत. सध्या मी कॅफेनचं यूज करते. बऱ्याच दिवसापासून माझी ती बॉटल संपलेली नाही आहे आणि ही एकाच वेळी माझ्याकडे 2 बॉटल्स आल्या होत्या, त्यामुळे त्या संपायला थोडासा वेळ लागतो. सगळ्यात सुरुवातीला मी जे तिसरं मी सिरम दाखवलं, आत्ता माझ्या नाव लक्षात नाही आहे पण मी या ठिकाणी ॲड करणारच आहे, ते सिरम मी यूज करायला सुरुवात केली. त्यानंतर दुसऱ्या टाईमला मी विटॅमिन सीचं घेतलं, कारण विटॅमिन सी हे तुमच्या स्किनला सूट होईलच असं नाही. तेही आहे की तुम्हाला थोडीशी पॅच टेस्ट करावी लागते. तुम्हाला थोडंशी आपले जे मॅन्स्ट्रुअल कप, जसं मी तुम्हाला सांगितलं आपल्या बॉडीमध्ये आपल्याला लावायचा असतो, त्याला थोडासा वेळ द्यावा लागतो. त्याचप्रकारे विटॅमिन सी लावल्यानंतर तुम्हाला थोडीशी खाज सुटेल किंवा मग काही इरिटेशन होईल, त्यावेळी तुम्हाला ते बंद करायचे.
पण जर तुमच्या स्किनला काहीही प्रॉब्लेम होत नसेल किंवा मग तुमच्या स्किनला काही फायदाही होत नसेल तरीही तुम्हाला नियमित थोडे दिवस वापरायचे, म्हणजे हळूहळू तुमच्या स्किनला फायदा होईल. तर चला, या ठिकाणी मला वाटते मी सिरमबद्दल भरपूर सांगितले. तर हे सगळं तुम्हाला ऐकून काहीतरी नवीन कळलं असेल अशी आशा बाळगते. आणि हो, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुमच्या एका सबस्क्राईबने मला खूप एन्करेजमेंट मिळतं, तुमच्या एका कमेंटने मला खूप मोटिवेशन मिळतं. त्यामुळे सबस्क्राईब, कमेंट, लाईक आणि शेअर करा. शेअर केल्यामुळे काय होईल, तुमच्याबरोबर तुमच्या मित्रमैत्रिणींनासुद्धा अशाच प्रकारची छान छान माहिती मिळेल, जी की मला वाटतं कुठलीही पार्लरवाली इतक्या डेपमध्ये जाऊन सांगत नाही, कुठलीही क्लिनिकमध्ये सांगत नाही. एकतर क्लिनिकमध्ये खूप हा थोडासा वेगळा विषय आहे, आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये बोलूया. आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबवते. परत भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत टेक केअर. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ.